गुड मॉर्निंग। आणि कोकिळेचा आवाज ऐका म्हणून मी शांत बसले। बघा सकाळी सकाळी कोकिळा गाणं म्हणत होती। घेतलाय मी दुधी लाल भोपळा, 2 टोमॅटो, बीट घेतले। त्यातलं मी सगळं नाही टाकणार आहे, थोडंसं टाकणार आहे। 1 गाजर आणि हे 4 कांदे। माझ्याकडे एक बारीकसा दोडका होता, तो पण घेतला। आणि ही माझी सांबार बनवायची आता तयारी चाललेली आहे। ह्यासाठी हे साहित्य घेतलंय। बघा सांबार बनवायला मी घेतली ही तुरीची डाळ आणि मुठभर मुगाची डाळ, 2 लाल मिरच्या टाकलेत आणि 1 टोमॅटो त्याच्याबरोबर शिजायला टाकले। मी टाकणार आहे। आणि ही भाजी सगळी घेतली त्याच्यासाठी चिरून, भोपळा, दोडका, बीट, कांदा हे सगळं असं चिरून घेतले बारीक। आता मी ते शिजायला टाकणार आहे, कुकरमध्ये शिजायला घालायचं आहे आपल्याला हे सगळं। हे मी सगळं आता कुकरच्या डब्यात भरून घेतलं। आणि इकडे फोडणीसाठी कांदा ठेवला आहे, टोमॅटो आणि 2 लाल मिरच्या ठेवलेत। चिंच घेतली वाटीत, ते मी चिंच आता ह्याच्यातच शिजायला टाकणार आहे। आणि हे कुकरला लावून 3 शिट्ट्या आता ह्याच्या आपण काढून घेऊया। आणि तोपर्यंत हा त्याचे मसाला मी ते घेतला। एक काळे उडीद आहेत जराशे, हरभरा डाळ थोडीशी 1 चमचा छोटा, धने, जिरे आणि दालचिनी, लवंगचा 1 तुकडा। हे सगळं आता आपल्याला बारीकसं भाजून घ्यायचं आहे आणि हे कुकरमध्ये शिजवून घेऊया। आता बघा मी आता फोडणी घातली आहे, त्याच्यात जिरा, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि कांदा, लसूण हे सगळं टाकले। आता चांगलं भाजून घ्यायचं आणि ह्याच्यातच टोमॅटो टाकून घ्यायचा। बघा टोमॅटो पण चांगला असा लाल असा भाजून झाला माझा। आता त्याच्यात मी लाल तिखट टाकते। लाल तिखट आपल्याला जेवढं तिखट हवं तेवढं टाकायचं। मिरची पण घातलेली आहेत आपण। त्याला चांगले हलवून घ्यायचं। काश्मीरी तिखट चमचाभर टाकणार आहे मी, कलरसाठी चांगलं येते ते। चांगला हा तेलात हलवून घ्यायचा हा लाल तिखट पण। थोडीशी हळद, हळद मग झाली हलवून चांगली तेलात। आणि हा मी मिक्सरला सगळं डाळ, उडीद, हरभरा डाळ भाजून, धने पावडर, जिरे सगळं बारीक करून घेतलं हे, ते टाकायचं। आणि मेन हा मसाला आहे, त्याच्यामुळे आपल्याला सांबारची अशी टेस्ट चांगली येते। आपण असं तेलात चांगला उशीर करून परतून घ्यायचा। तेलात सगळा चांगला असा परतून झाला आहे मसाला। त्याच्यातच आता आपण ही मिक्सरला शिजवून घेतलेली जी डाळ आहे ती ओतून घ्यायची आहे। बघा मस्त असं सांबारला उकळी आलेली आहे। त्याच्यात मी थोडासा गूळ टाकणार आहे, त्याच्यात गूळ टाकायचा आहे आणि कोथिंबीर भरपूर अशी। मीठ टाकले डाळ शिजत असताना, त्यामुळे मीठ टाकायची काही गरज नाही आहे। आणि मस्त असं माझं हे सांबार आता खाण्यासाठी रेडी झालेलं आहे। बघा तर मग कसं वाटतंय तुम्हाला हे सांबार, आणि नक्की करून बघा तुम्ही, आवडणार तुम्हाला। चला तर मग बाय बाय।